वरना झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है। अरे जीव गेला तरी चालेल आमचा शब्द प्रत्येकाच्या ओठी आहे। बाळासाहेब तुम्ही फक्त आदेश द्या, आता समाज तुमच्या पाठीशी आहे। आता नाही कुणा वाव ग भीमा तोरे गाव ग, आता नाही कुणा वाव ग भीमा तोरे गाव ग। सर खाली खाली क्रांती केल्यासारखं वाटतंय, सर खाली खाली क्रांती केल्यासारखं वाटतंय। बाळासाहेबांना पाहून ग कल भी अंबेडकर से डरते थे, आज भी अंबेडकर से डरते हो।